कुडाळमध्ये पाणी टंचाईच्या प्रश्नावरून आमदार निलेश राणे यांनी प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं आहे. पाहूयात. पाऊस वेळेवर पडू दे, नंतर पडू दे किंवा अगोदर आपल्याला ती कामं कंप्लीट करायची म्हणजे करायची, त्याच्यामध्ये तडजोड नाही. आणि अशा पुढच्या कधी बैठकीमध्ये तक्रारी आल्या तर काहीतरी त्याच्यावर ॲक्शन घेण्यात येईल. म्हणून मी आज या सभागृहाच्या समोर अजून कामांच्या वर पडत नाही. 30 जूनपर्यंत काम पूर्ण करण्याची मुदत असते, पण त्याच्या अगोदर समजा उद्या 18 तारीखला किंवा मेच्या एंडिंगला, जूनच्या स्टार्टिंगला पाऊस पडला की यांचा आराखडा कॅन्सल होतो. ते काम कसं झालं पुन्हा ते काम पूर्ण होत नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार आता त्याची म्हणते की प्रशासकीय मान्यता ज्या कामाला आहे ती कामं त्यांना काही करून पूर्ण करावीच लागणार. म्हणजे एकदा आराखड्यामध्ये आल्यानंतर कोणाची मनमानी नाही, तेवढी कामं तुम्हाला कंप्लीट करावीच लागणार. आपल्याला सभापती ती शंका होती ही कामं होणार की नाही, त्या रेकॉर्डवर सांगतोय त्यांना करावीच लागणार. तुमच्याकडे अशी स्पेसिफिक माहिती कुठली असेल की अमुक काम पावसाळ्यामुळे झालं नाही तर सभापतींनी सभागृहाला सांगावं. नाही तर याच्यापूर्वी आम्ही जर बघितलं, आम्ही सरपंच असताना आम्ही द्यायचो गावातली कामं प्रपत्र भरून, पण ती कामं कधी यांची गव्हर्नमेंटची गाडीच कधी पोहोचली नाही पाऊस पडेपर्यंत. म्हणजे पाऊस पडून गेला तरी तो जनसुविधा आणि नागरी सुविधाची विविध प्रक्रिया मक्तेदार ठरवणे ग्रामपंचायत ठरवतो. फक्त कामाचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे काम. त्यांचं म्हणणं आहे कामं अर्धवट आहेत, झालेली नाही. तुम्ही प्रश्न ऐकत नाही. पण त्यांचं म्हणणं ते आहे की वर्क ऑर्डर झालेली आहे, मग काम काय होतं. तुम्ही प्रश्न नाही ऐकला का? तुम्ही प्रश्न ऐकला? आता जसं व्हिडिओ साहेब प्रश्न आला, आपण प्रशासकीय मान्यता नोव्हेंबरमध्ये का देतो, म्हणजे जानेवारीमध्ये का देतात पूर्वीच्या विषयावर. जनसुविधेची तुम्ही प्रक्रिया कधी सुरू करता? फायनान्शियल इयरमध्ये एप्रिलपासून सुरू करता. पहिली प्रशासकीय मान्यता तुमच्या डिपार्टमेंटमधून कधी निघते? पहिलीपर्यंत साधारण ऑक्टोबरपर्यंत जिल्हा स्तरावर. मग ह्याचं काम जे काय ते म्हणतात पेंडिंग राहिले ते कशामुळे राहिले, त्याचं आणावं उत्तर द्या ना. त्याचा स्पेसिफिक प्रश्न आहे आणावबद्दल. एक काम रवळात मंदिर आणि एक काम वसंत राठोडे घरापर्यंत जाणार रस्ता. जर त्याची काम मक्तेदारांनी पूर्ण केलं तर आम्ही त्यांना साहेब टर्मिनेट करून टर्मिनेट करणं हा हे काय उत्तर होत नाही. काम पूर्ण झालं पाहिजे, ठीक आहे, क्वालिटीचं झालं पाहिजे, करून पूर्ण करून घ्या. घ्या. आम्ही कुठे म्हणतो टर्मिनेट करा, करून हे तुम्ही मला सांगताय 43 कामं पूर्ण करणार, त्यापैकी ते काम त्यांचं आहे. करून घ्यायचं. हे करून घ्या. आणि जर झालं नाही तर काय कारवाई करणार ते पण आम्हाला करून घ्या. ज्यांना पाणी आहे त्यांना तात्पुरत्या स्वरूपात अधिग्रहित करायचे अधिकार तहसीलदार सर्वांना आहे. त्याच्यातून आपण ते पाणी देऊ शकतो हा प्रश्न नाही विचार. आपण देणार कसं ते विचारलं. सदस्यांनी विचारलं अधिग्रहित करू. तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगाल, तहसीलदार साहेबांना सांगाल, हे सगळं तुम्ही सांगाल. आतापर्यंत तुम्ही सांगत आला, पण त्याचं इम्प्लिमेंट काय झालं? किंवा जिल्हाधिकारी आता सध्या साहेब आपल्याकडे तसे पाणी पत्र आलेले नाहीये सर. तरी 1-2 आली होती. तुम्हाला प्रश्न नाही कळला. सन्मान्य सदस्यांनी प्रश्न काय विचारला? त्यांची मागणी आली आहे पाणी टंचाई बाबत, म्हणजे आजही त्यांच्या गावामध्ये पाणी टंचाई आहे म्हणून मागणी आली आहे. तुमचा हा आराखडा इम्प्लिमेंट होईपर्यंत तुम्ही इम्प्लिमेंट कराल, तोपर्यंत तुम्ही सोय काय केली? तात्पुरत्या स्वरूपात दुरुस्ती आपण करतोय ग्रामपंचायतीमार्फत. दुरुस्ती तर तुम्ही आराखड्यामध्ये घ्याल, पण आता जी काय पाणी टंचाई आता जाणवली, आजसाठी तुम्ही काय केलं? आता आज मला तुमच्या गावामध्ये मी तुम्हाला फोन केला लोकप्रतिनिधी म्हणून की इथे पाण्याची समस्या आहे,
आराखडा तुम्ही जेव्हा इम्प्लिमेंट कराल तेव्हा कराल, पण आज एक ते सोय करा. तर आजची सोय कशी करा? तर त्यासाठी आम्ही सर गावामध्ये पाहणी करतो. जर पाण्याची पातळी कमी झाली असेल तर त्याचा अहवाल सर आम्ही तहसीलदारांना देतो. नाही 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 तुम्हाला प्रश्नच कळला नाही. पहिले तुम्ही माझं ऐकून घ्या. आज मला गरज आहे, आज तुम्ही सोय कशी करणार? समजा मला 5 गावांमध्ये सोय, तुम्ही ही 15 गावं सांगितली बरोबर, त्या 15 गावांमध्येच मला आज सोय करून द्यायची असेल तर ती कशी करणार? टँकरने सर. टँकर मुक्त झालेलं आहे. आपलं गाणेसाहेबांच्या काळात झालं. त्यामुळे टँकर हा पर्याय तर आपल्या जिल्ह्यात कधीच लावू शकत. आराखड्याचा विषय मी फक्त या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आता तुम्ही आदेश दिले त्याप्रमाणे जर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जमा झाली तर 2-3 कोटीची कामं आराखड्यामध्ये समाविष्ट होती. यापूर्वी काय होत साहेब, प्रमाण थेट मिळत होती. सगळ्या सरपंचांना माहिती होतं की आम्ही अपत्र बरोबर फक्त तरी कामच होत नाही पंचायतीची. त्याच्यामुळे सरपंचांची उदासीनता दिसत होती. पण आज ज्या पद्धतीनं तुम्ही प्रशासनाला सांगितलं की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर तसेच मान्यता पंचायतीची झाली, नोव्हेंबरमध्ये जर पंचायतीची मान्यता जमा झाली तर 100% 2-3 कोटीची कामं आणि पाणी टंचाई थोड्या तालुक्यातली संपेल. तर काय याच्यापुढे काय व्हायचं? पाऊस पडला, थोडा जरी पाऊस पडला की पाणी टंचाईची कामं बंद, आराखडा कॅन्सल. पुढच्या वेळी पुन्हा तीच कामं रिवाईज द्यायची, तीच कामं पुन्हा पुढे यायची, पुन्हा पाऊस पडला पुन्हा कॅन्सल. तर तुम्ही आता जे आदेश दिले त्याच्यामुळे निश्चितच थोड्या तालुक्यातली पाणी टंचाई संपवण्यात फार मोठ्या या ठिकाणी दिलासा मिळणार आहे असं मला वाटतं. जनसुविधा, नागरिक सुविधा आणि 25-15 या सगळ्या बाबतीत थोडीफार कामं सोडली तर अतिशय चांगली प्रगती कुडाळ पंचायत समितीच्या 2-4 कामं जी काय ती काय राहिली त्याची कारणमीमांसा या ठिकाणी झाली. आम्ही मागावून त्याबाबतची कारणं या ठिकाणी घेतो. तशाच तुम्ही अधिकारी आहात, अधिकाऱ्यांना काम करताना काही अडचणी असतील, निधीच्या बाबतीत निधीची कमतरता, असे प्रश्न तुम्ही आमदार साहेबांकडे मांडले पाहिजे. या ठिकाणी आम्हाला निधीची कमतरता आहे असं आमचा हेतू आहे, परंतु आम्हाला निधी कमी पडतो. कारण आमदार साहेब ज्या पद्धतीने सभागृहामध्ये हाऊसमध्ये तुम्ही बघता प्रत्येक विषयावर आमदार साहेब त्या ठिकाणी सभागृहामध्ये आपला विषय लावून धरतात. खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्याला आणि आपल्या कोकणाला न्याय देण्यासाठी त्या पद्धतीने आमदार साहेब आज त्या सभागृहामध्ये प्रश्न मांडण्याचा अभ्यास करून त्या ठिकाणी बोलत आहेत. म्हणजे राणेसाहेब जेव्हा विरोधी पक्ष नेते होते त्या पद्धतीने राणेसाहेब त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते असताना सभागृहामध्ये बोलत होते. हीच छबी साहेब तुमच्यामध्ये आम्हाला दिसते. त्या पद्धतीने तुम्ही मांडता. त्यामुळे अधिकाऱ्यांनी तुम्ही जे काही तुम्हाला कुठे निधीची कमतरता काय असते तिथे आमदार साहेबांचा टायमिंग घ्या, आमदार साहेबांकडे असे विषय मांडा. निश्चितपणाने आमदार साहेब तुम्ही दिलेले विषय त्या ठिकाणी आता तर मला प्रश्न 200 मीटरपेक्षा जास्त बोरवेल या ठिकाणी साधण्याचे होत नाही. आमदार साहेबांनी परवाच्या दिवशी मान्य केले, ताबडतोब संबंधित अधिकाऱ्याला मंत्रालयामध्ये फोन केला जाईल आणि आपल्याला ती पुढच्या हाऊसमध्ये त्याच्यावर बोलायचं माझी क्लिप तयार करून ठेवा. एवढे कार्य तत्पर आमदार आपल्याला मिळाले आहेत, याचा फायदा आपण सगळ्यांनी करून घेतला पाहिजे. आणि आमदार साहेब जो काही कुडाळ तालुक्याचा किंवा कुडाळ मतदारसंघाचा विकास कर फार मोठ्या स्पीडने पुढे नेण्याच्या प्रयत्नात आहे. आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य दिलं पाहिजे. एवढंच या निमित्तानं मी सांगतो. या सभेला उपस्थित राहिल्याबद्दल सन्माननीय आमदार साहेबांचं खूप खूप मनापासून व्यक्त करत सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मतदारसंघामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये हवी आहे. आपण काम किती तास करता त्याच्यापेक्षा काम किती करता त्याचा रिझल्ट काय. मी फक्त रिझल्टवर लक्ष ठेवणारा माझा मी व्यक्ती आहे. माणूस चांगला आहे म्हणून कामाला वेळ लागतो अजिबात नाही. तो माणूस कसाही चालेल पण माझं काम झालं पाहिजे. मी त्या मताचा आहे. मी ना कुठल्या विषयामध्ये पैशाच्या कुठल्या विषयात असतो म्हणून मी कोण पैशाच्या विषयात असला तरी मला चालत नाही. माझ्या मतदारसंघामध्ये कुठलाही वेडावाकडा प्रकार चालत नाही आणि मी चालू देणार नाही. हे सातत्याने माझी भूमिका राहिलेली आहे. पुढेही तशीच राहील. आपण सगळ्यांनी त्याची दखल घ्यावी. आज पाणी टंचाई या विषयावर आपण जी चर्चा केली ती सगळी रेकॉर्डवर आहे. व्हिडिओ साहेब, तहसीलदार साहेब आणि पाणी पुरवठ्याचे अधिकारी, विस्तार अधिकारी, लपाचे अधिकारी सगळ्यांना मी तुम्हाला सांगतो
आजची जी मीटिंग झाली ना, आपण बसून ऐका. आजची जी मीटिंग झाली ती तुम्हाला इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी कुठे अडचण येऊ नये यासाठी तुम्हाला काही ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या तुम्ही पूर्ण करायच्या आणि कामं मला पूर्ण केलेली पाहिजे. टार्गेट तुम्ही अचीव करा. तुमचा सत्कार आम्ही करू. जे तुम्हाला आम्ही सांगितलंय की जनसुविधेची कामं 5 कोटीच्या खाली आम्हाला चालणार नाही, तर अजिबात चालणार नाही. 5 कोटीच्या वरच पाहिजे. तुम्ही 5 चे 6 करा, डबल सत्कार करू. 6 चे 12 करा, पाहिजे तिकडे दिल्लीमध्ये सत्कार करू आणि पाहिजे ते तुमच्यासाठी उपलब्ध करून देऊ. पण नुसतं पैसा आला तर तो खर्चच झाला नाही असंही चालणार नाही. पैसा आला पाहिजे, तो खर्च झाला पाहिजे. टंचाईचं उत्तर परत कधी टँकर आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या राणे साहेबांना खरोखर चीड आहे या विषयाची, की जेव्हा ते महाराष्ट्राच्या राजकारणात होते तेव्हा आपल्या जिल्ह्याला टँकर मुक्त करून दाखवला होता. मागच्या 10 वर्षांमध्ये ही परत टँकर संस्कृती आली कशी, की आपल्याला पूर्णपणे नष्ट करायचे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र होऊन काम केलं पाहिजे. त्यासाठी आपण काम करूया. जनसुविधेचे पैशाबद्दल मी तुम्हाला सांगितलं. नागरी सुविधाचा टार्गेट आपण 3 करोड रुपये ठेवलाय. जनसुविधेचा 5 करोड ठेवलाय. पाणी टंचाई जे आपलं भूजलचा जो हे आहे तो कमी होतोय, क्वांटिटी कमी होते, त्यासाठी तुम्ही तज्ञांना बोलवा. आमचा वॉटर कन्झर्वेशन प्रकल्प जो कुडाळमध्ये आपण राबवू, राज्याने त्याची दखल घेतली पाहिजे. असं काम तुमच्याकडून झालं पाहिजे. 200 फुटाची जी काही मर्यादा आहे ती आम्ही सभागृहामध्ये यावेळेला आम्ही तो विषय मांडणारच आहोत. पण तुम्ही पण माणुसकीचा भान ठेवू की नाही इकडे गरज आहे, त्या गरजेला मला हे करून द्यावं लागेल असे अधिकारी आपल्याला इकडे हवे. नुसतं नियमावर बोट ठेवणं की नाही नियम आहे, नियम सगळ्यांनाच आहे, मलाही आहे तुम्हालाही आहे, पण कुठे कुठे माणुसकी जिथे दाखवावी लागेल तिकडे दाखवावी लागेल. आणि बाकीचे जेवढे विषय आपण या सभागृहाच्या माध्यमातून घेतले, काही सूचना पत्रकार आमच्या सहकार्याने केलं, त्याही सूचना जलजीवनच्या होत्या, त्याही आपण साहेब योग्य टाइम आता मला वाटतं कधी ह्या बजेट झालेला आहे या वर्षाचा, तर ह्या महिन्यामध्ये जलजीवनचे पैसे आले पाहिजे महाराष्ट्राकडे, महाराष्ट्राकडून सिंधुदुर्गाकडे. तर जो काय बॅकलॉग आहे 100% आपण भरून काढला, कुठे ठेवणार नाही. जलजीवनचा फार मोठा बॅकलॉग आहे साहेब. आपल्याला आठवत असेल, गावडे साहेबांना आठवत असेल आणि ठाकूर साहेबांना, पहिल्या डीपीडीसी मध्ये पहिले जे देशमुख सीईओ होते साहेब, मी त्यांना काय ठेवलं नाही त्यांचं, एवढं तुटून पडलं त्यांना. पहिली डीपीडीसी माझी आमदार झाल्यानंतर. म्हणून साहेब जेवढा आपल्याला विषय गंभीर वाटतो तेवढाही मलाही वाटतो. मी साहेब मागे लागलेलो आहे, लवकरात लवकर मी ते विषय 100% मार्गी लावणार. आपण सगळे आज सभागृहामध्ये अधिकारी वर्गाला मला एवढं सांगायचं आहे, चांगल्या वातावरणामध्ये जरी ही मीटिंग आपण पार पडली तरी काही गोष्टी तुम्ही मस्करीला घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. पहिलीच मीटिंग होती म्हणून आपल्याला हलक्या फुलक्या वातावरणामध्ये ती काढायची होती. पण तुम्हाला काय सूचना आणि काय गांभीर्य तुम्हाला त्या विषयाचं लक्षात आणून द्यायचं होतं. जसं मी बांधील आहे, मी लोकांना सांगली, माझ्या सगळ्या सहकार्यांना सांगतो की लोक मला प्रश्न विचारतात, मी बांधील आहे, मी आमदार झालोय फक्त मिरवण्यासाठी नाही, तुम्ही अधिकारी बसलाय फक्त खुर्चीसाठी नाही, सरकार मला काहीतरी देत आहे म्हणून नाही. उत्तर अशी निघाली पाहिजे की समोरचा म्हणणार पाहिजे की नाही हा माणूस खरोखर काम करतोय आणि हाच माझं काम करणार, असा अधिकारी मला त्या खुर्चीवर बघायचा. नुसतं उत्तर देण्यासाठी उत्तर देऊ नका. मी पाठलाग करणारा आमदार आहे, पाठलाग करणारा लोकप्रतिनिधी आहे. मी पहिल्यांदा सभागृहात उठलो आणि मी मुख्यमंत्री साहेबांना विचारलं, साहेब तुम्ही उत्तर द्या, आमच्या मच्छीमारांना इकडे त्रास होतोय. मुख्यमंत्री साहेब उभं राहून माझ्या पहिल्या भाषणामध्ये मला प्रतिसाद मुख्यमंत्री साहेबांनी दिला. म्हणून मी कुठेही गप्प बसणार नाही. ज्या सभागृहात जाईल त्या सभागृहामध्ये कामच झालं पाहिजे ही भूमिका माझी आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, ग्रामसेवक असाल, कुठल्या विभागाचे अधिकारी असाल, तुम्हाला रिझल्ट द्यावा लागेल म्हणजे लागेल. व्हिडिओ साहेब आपण पण नवीन आलेला आहात, आपण पण रिझल्ट देण्याच्या भूमिकेमध्ये आपण राहू. तहसीलदार साहेबांना काय सांगायला नको, मी त्यांच्या बरोबर वारंवार त्यांच्या बरोबर माझं सगळं संभाषण चालू असतं. तर साहेब आपणही वर रुटीनवर जेवढी कामं आहेत तेवढी सगळी करून घेण्यासाठी आपणही तेवढं तत्परतेने सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात, एवढीच या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांसमोर मागणी करतो. मी सभापती विनीत नाईक यांचे आभार मानतो. या विषयाचं गांभीर्य 2 दिवसापूर्वी जेव्हा कृषीची मीटिंग होती तेव्हा त्यांनी मला सांगितलं नाही साहेब काही करा, तुम्ही शनिवारी या आणि आपल्याला ही मीटिंग करायचीच आहे. म्हणून मी त्यांचे आभार मानतो की आपण तेवढी तत्परता दाखवली आणि ही मीटिंग आयोजित केली, त्याबद्दल आपले आभार. आपण आला
आणि चांगले प्रश्न उपस्थित केले. त्याचं काय होईल ते तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात कळेल. पुढच्या बैठकीमध्ये जसा ठाकूर साहेबांनी प्रश्न विचारला ते 4 वर्षाच्या पैशाचं काय झालं, परत कधी निलेश राणे जोपर्यंत इकडे आमदार आहे असे प्रश्न कानावर पडता कामा नये, यासाठी आपण एकत्र काम करूया. एवढंच या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना